हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा सेकंड लेसन क्वाड्रॅटिक इक्वेशनमधील रूट ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन पाहणार आहोत. आता रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय पहा. द व्हॅल्यूज ऑफ द व्हेरिएबल विच सॅटिस्फाय द क्वाड्रॅटिक इक्वेशन आर कॉल्ड द सोल्युशन ऑर द रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. काय सांगितलेलं आहे पहा. द व्हॅल्यूज ऑफ द व्हेरिएबल विच सॅटिस्फाय द क्वाड्रॅटिक इक्वेशन. व्हेरिएबलच्या ज्या व्हॅल्यूज असतील त्या काय करत असतील, इक्वेशनला क्वाड्रॅटिक इक्वेशनला सॅटिस्फाय करत असतील तर त्या व्हॅल्यूजला काय म्हणायचं, सोल्युशन ऑर द रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता व्हेरिएबल म्हणजेच काय, त्याच्या व्हॅल्यू काय होत असणार आहेत, चेंज होत असणार आहेत. मग जर व्हेरिएबलची आपण व्हॅल्यू घेतली आणि त्यामुळे जर क्वाड्रॅटिक इक्वेशन सॅटिस्फाय होत असेल तर त्या व्हॅल्यूला काय म्हणायचं, सोल्युशन किंवा रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यासाठी आपण एक्झाम्पल पाहू. पहा, आपल्याला इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्स स्क्वेअर प्लस 5x मायनस 6 इज इक्वल्स टू 0. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन घेतलं आपण. आता याच्यामध्ये जर आपण या व्हेरिएबलची व्हॅल्यू -6 पुट केली आणि आपल्याला काय लेफ्ट साईड आणि राईट साईड इक्वल मिळाली, म्हणजेच इक्वेशन सॅटिस्फाय झालं, तर आपण काय म्हणणार, -6 हे काय आहे, या इक्वेशनचं सोल्युशन आहे किंवा या इक्वेशनचं रूट आहे. पहा, आपण सॉल्व करून पहा. सबस्टिट्युटिंग x इज इक्वल्स टू -6. एक्सच्या ठिकाणी आपण -6 पुट करू. एक्स स्क्वेअर म्हणजेच -6चा स्क्वेअर प्लस 5 इंटू एक्स, एक्सची व्हॅल्यू -6 पुट केली. -6 इज इक्वल्स टू 0. -6चा स्क्वेअर काय येईल, 36 प्लस 5 इंटू -6 काय येईल, 5 6 आर 30, -30 येईल. -6 इज इक्वल्स टू 0. 36 -30 -6 किती येईल, -36 इज इक्वल्स टू 0. 36 -36 काय येईल, 0. 0 इज इक्वल्स टू 0 मिळालं आपल्याला. म्हणजेच लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड काय आली आपली, इक्वल आली. म्हणजेच काय झालेलं आहे, इक्वेशन सॅटिस्फाय झालेलं आहे. देअरफॉर x इज इक्वल्स टू -6 इज द सोल्युशन ऑर रूट ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यामुळे आपण काय म्हणू शकतो, एक्स या व्हेरिएबलची व्हॅल्यू जी आपण -6 यूज केली ती काय आहे, या इक्वेशनची सोल्युशन आहे किंवा रूट ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आता याच इक्वेशनमध्ये जर आपण एक्सची व्हॅल्यू काय केली, 2 पुट केली. सबस्टिट्युटिंग x इज इक्वल्स टू 2, तर आपण 2 हे या इक्वेशनचं सोल्युशन आहे का किंवा रूट आहे का ते पाहू. आपण एक्सची व्हॅल्यू 2 सबस्टिट्यूट करू. पहा, एक्स स्क्वेअर म्हणजेच इथे काय 2चा स्क्वेअर प्लस 5x म्हणजेच 5 इंटू 2 -6 इज इक्वल्स टू 0. 2चा स्क्वेअर काय आहे, 4 प्लस 5 2 जा 10 -6 इज इक्वल्स टू 0. 4 प्लस 10 14. 14 - 6 इज इक्वल्स टू 0. 14 - 6 किती येईल, 8 इज इक्वल्स टू 0. म्हणजेच काय, LHS इज नॉट इक्वल्स टू RHS. लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड आपल्याला इक्वल मिळालेली नाही, म्हणजेच इक्वेशन सॅटिस्फाय झालेलं नाही. म्हणजेच x इज इक्वल्स टू 2 इज नॉट द सोल्युशन ऑर रूट ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे एक्स या व्हेरिएबलची व्हॅल्यू आपण जर 2 पुट केली तर 2 हे इक्वेशनचं सोल्युशन होणार नाही किंवा रूट होणार नाही. म्हणजेच रूट ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला, द व्हॅल्यूज ऑफ द व्हेरिएबल विच सॅटिस्फाय द क्वाड्रॅटिक इक्वेशन आर कॉल्ड द सोल्युशन ऑर द रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. द सॉल्व एक्झाम्पल्स पाहू आपण. पहा, 2x square minus 7x plus 6 is equals to 0. Check whether x is equals to 3/2, x is equals to -2 are solutions of the equation. इक्वेशन दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक्सची व्हॅल्यू 3/2 पुट करायला सांगितलेले आहे आणि ते सोल्युशन आहे का पहा. त्याचबरोबर एक्सची व्हॅल्यू -2 पुट करा आणि -2 हे या इक्वेशनचं सोल्युशन आहे का ते पाहायला सांगितलेलं आहे. पहा, सॉल्व करू आपण एक्झाम्पल. Put x is equals to 3/2 in the polynomial 2x square minus 7x plus 6. या पॉलिनॉमियलमध्ये आपण एक्सची व्हॅल्यू 3/2 पुट करू. Put x is equals to 3/2 in the polynomial 2x square minus 7x plus 6. आता या पॉलिनॉमियलमध्ये आपण एक्सची व्हॅल्यू 3/2 पुट करू. पहा, 2x square minus 7x plus 6 इज इक्वल्स टू 2 इंटू एक्सचा स्क्वेअर म्हणजे 3/2चा स्क्वेअर मायनस 7x म्हणजे 7 इंटू 3/2 प्लस 6. 2
इंटू 3चा स्क्वेअर काय येईल 9, 3 3 जार 9 अपॉन 2चा स्क्वेअर काय येईल 4 मायनस 7 3 जार 21 अपॉन 2 प्लस 6 येथे भाग घालू आपण 2 1 जार 2 2 2 जार 4 म्हणजेच काय मिळालं 9 अपॉन 2 मायनस 21 अपॉन 2 प्लस 6 आता इथे डिनॉमिनेटर काय आहे इक्वल आहे म्हणजेच 9 मायनस 21 किती येईल पहा मायनस 12 अपॉन 2 काय केलं आपण डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे सबट्रॅक्शन केली 9 मायनस 21 किती येईल मायनस 12 अपॉन 2 प्लस 6 येथे भाग घालू आपण 2 1 जार 2 2 6 जार 12 म्हणजेच काय मिळालं आपल्याला मायनस 6 प्लस 6 मायनस 6 प्लस 6 काय येईल 0 इज इक्वल टू RHS LHS किती मिळालं आपल्याला 0 आणि RHS पण किती आहे 0 देअरफॉर LHS इज इक्वल्स टू RHS therefore x is equals to 3 upon 2 is the solution or root of the equation. म्हणजे जर आपण x ची व्हॅल्यू 3/2 पुट केली तर ते काय असणार आहे इक्वेशनचं सोल्युशन किंवा रूट असणार आहे x इज इक्वल्स टू 3/2 इज द सोल्युशन ऑर रूट ऑफ द इक्वेशन. आता काय करू आपण पुट x इज इक्वल्स टू -2 इन द पॉलिनॉमियल 2x² - 7x + 6. आता या पॉलिनॉमियलमध्ये आपण x ची व्हॅल्यू -2 पुट करू. पहा पॉलिनॉमियल लिहून घेतला आपण 2x² - 7x + 6 इज इक्वल्स टू 2 × x² म्हणजेच काय येईल 2 × -2चा स्क्वेअर मायनस 7x म्हणजेच -7 × x ची व्हॅल्यू -2 प्लस 6 2 × -2चा स्क्वेअर काय येईल 4 -7 × -2 काय येईल पहा प्लस 14 येईल 7 2 जार 14 मायनस मायनस प्लस होईल प्लस 14 प्लस 6 2 4 जार 8 प्लस 14 प्लस 6 14 प्लस 8 किती येईल 22 प्लस 6 28 इज नॉट इक्वल्स टू 0 म्हणजेच LHS इज नॉट इक्वल्स टू RHS LHS आणि RHS इक्वल आलेले नाहीत देअरफॉर x इज इक्वल्स टू -2 इज नॉट अ सोल्युशन ऑफ द इक्वेशन म्हणजेच -2 हे इक्वेशनचं सोल्युशन असणार नाही. नेक्स्ट पहा आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे इफ x इज इक्वल्स टू 5 इज अ रूट ऑफ इक्वेशन kx² - 14x - 5 is equals to 0 then find the value of k by completing the following activity. आपल्याला काय दिलेलं आहे ॲक्टिव्हिटी दिलेली आहे ती ॲक्टिव्हिटी आपण सॉल्व्ह करायची आहे. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला x इज इक्वल टू 5 इज अ रूट ऑफ द इक्वेशन हे काय इक्वेशनचं रूट आहे म्हणजेच काय सोल्युशन आहे इक्वेशनचं एक्सची व्हॅल्यू आपल्याला 5 दिलेली आहे आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे या इक्वेशनमध्ये आपण ही एक्सची व्हॅल्यू 5 पुट करून आपल्याला काय करायचे आहे के ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. पहा आपण ॲक्टिव्हिटी सॉल्व्ह करू. वन ऑफ द रूट्स ऑफ इक्वेशन kx² - 14x - 5 इज इक्वल्स टू 0 इज. आता आपल्याला वन रूट काय इक्वेशनचं दिलेलं आहे काय दिलेलं आहे x इज इक्वल्स टू 5 म्हणजेच या बॉक्समध्ये काय येईल 5. देअरफॉर नाऊ लेट x इज इक्वल टू डॅश डॅश इन द इक्वेशन. मग आता आपण काय करणार x इज इक्वल टू 5 इक्वेशनमध्ये पुट करू एक्सच्या ठिकाणी 5 पुट करू म्हणजेच इथे बॉक्समध्ये काय येईल 5 के. आता इक्वेशन काय आपलं kx² म्हणून इथे बॉक्समध्ये काय येईल एक्सची व्हॅल्यू 5 पुट केल्यानंतर 5चा स्क्वेअर मायनस 14x 14 इथे बॉक्समध्ये काय येईल एक्सची व्हॅल्यू किती आहे 5 मायनस 5 इज इक्वल्स टू 0. आता 5चा स्क्वेअर काय येईल 25 म्हणजेच इथे काय येईल 25k मायनस 14 5 जार किती येईल 70 म्हणजेच -70 आणि -5 इज इक्वल्स टू 0 हे दिलेलं आहे आपल्याला. आता 25k मायनस येथे काय
बॉक्स आहे याच्यामध्ये आपण लिहायचं आहे -70 -5 किती येईल -75 म्हणजेच इथे केलं किती आलं -75 25K -75 = 0. आता हे 25 आपण या साईडला घेऊ येथे काय मायनस आहे या बाजूला आल्यानंतर प्लस होईल म्हणजेच 25K = बॉक्समध्ये काय येईल 75. आता हे 25 आपण या साईडला घेऊ येथे मल्टिप्लिकेशन आहे या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल म्हणजेच काय मिळेल आपल्याला K = 75 येईल एका बॉक्समध्ये आणि एका बॉक्समध्ये काय येईल 25. 25 1 जार 25 25 3 जार 75 म्हणजेच आपल्याला Kची व्हॅल्यू किती मिळाली 3. अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी काय करायची होती आपल्याला कंप्लीट करायची होती. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.